मित्रांनो, सबस्क्राईब करा एमपीएससी माझा यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी माझा. मित्रांनो, आज आपण बघतोय नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1955. हा कायदा लागू झाला आहे 1 जून 1955 पासून. मित्रांनो, या कायद्याचं जे मूळ नाव होतं ते होतं अस्पृश्यता गुन्हा अधिनियम 1955. मात्र 1976 मध्ये हे नाव बदलून नागरी हक्क संरक्षण अधिनियम हे ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. कलम 1 व्याप्ती. मित्रांनो, हा कायदा संपूर्ण भारताला लागू आहे. जम्मू आणि काश्मीरचा सुद्धा यामध्ये काय होतो तर समावेश होतो. कलम 2 आहे, याच्यामध्ये विविध व्याख्या ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. तर नागरी हक्क म्हणजे काय तर संविधानातील अनुच्छेद 17 नुसार अस्पृश्यता निर्मूलन जे झालं आहे त्यानुसार जे अधिकार संविधानाने दिले आहेत ते म्हणजे काय तर नागरी हक्क. यामध्ये उपहारगृहाची जी व्याख्या केली आहे ते आहे भोजनगृह, कॉफीगृह, कॅफे, विश्रांतीगृह तसेच वसतिगृह इत्यादी. त्यानंतर जागा म्हणजे काय तर घर, इमारत, इतर बांधकाम असलेली जागा, तंबू, वाहन, जहाज. त्यानंतर आहे सार्वजनिक करमणुकीची जागा. यामध्ये सर्वांना प्रवेश असणाऱ्या जागांचा समावेश होतो. त्यानंतर आहे सार्वजनिक पूजेची जागा. एखादं स्थळ जिथे पूजा होत असेल त्या सर्व स्थळांचा या ठिकाणी समावेश होतो. त्यानंतर आहे अनुसूचित जाती आणि यांची यादी अनुच्छेद 366-24 प्रमाणे आहे. मित्रांनो, यामध्ये संविधानामध्ये जे शेड्यूल आहे शेड्यूल कास्ट ऑर्डर यानुसार 1108 ज्या जाती आहेत यांचा समावेश अनुसूचित जातींमध्ये होतो. तसेच शेड्यूल ट्राईब ऑर्डर 1950 नुसार 744 ज्या ट्राईब्स आहेत, ज्या जमाती आहेत यांचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये केला जातो. त्यानंतर दुकान आणि विक्रीचे ठिकाण. यामध्ये घाऊक आणि किरकोळ विक्री जे आहे तसेच फेरीवाले आहे, धोबी आहे, केश कर्तनालय आहे इत्यादींचा समावेश यामध्ये केलेला आहे. मित्रांनो, थोडक्यात एक लक्षात घ्या, हा कायदा जो आहे मूळतः अस्पृश्यता पाळणाऱ्या विरोधात आहे. ठीक आहे. कारण संविधानाने कलम 17 नुसार प्रत्येकांना नागरी हक्क जे आहेत ते बहाल केलेले आहेत. मात्र हे जे नाही मानत, ठीक आहे, त्यांच्या विरोधात हा कायदा आहे. यानंतर आहे कलम 3 धार्मिक बहिष्कार. जर एखाद्या व्यक्तीवर धार्मिक बाबीसाठी अपात्रता लादली असेल कोणी तर त्यासाठी हा कायदा लागू होतो. मात्र हा बहिष्कार तो व्यक्ती केवळ अस्पृश्य आहे म्हणून लादला असेल तर हा कायदा तिथे काय होतो तर लागू होतो. आणि यासाठी 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत कारावास तर 100 ते 500 रुपयापर्यंतचा दंड ही शिक्षा केली जाते. यामध्ये हिंदू जो आहे याची व्याख्या केलेली आहे आणि यामध्ये बौद्ध, शीख, जैन, वीरशैव, लिंगायत, आदिवासी, प्रगत हिंदू, ब्राह्मो, प्रार्थना तसेच आर्य समाज तसेच स्वामीनारायण जो संप्रदाय आहे यांचा हिंदू म्हणून उल्लेख या कायद्यामध्ये केलेला आहे. तसेच याच कलमाअंतर्गत सार्वजनिक पूजा अर्चेची ठिकाणं आहे, स्नानकुंड आहे तसेच सार्वजनिक जो पाणी पुरवठा आहे यांचा सुद्धा समावेश केलेला आहे. ठीक आहे. आणि याचं रिझन काय आहे तर धार्मिक बहिष्कार आणि कशासाठी केवळ तो व्यक्ती अस्पृश्य आहे म्हणून. ठीक आहे. यानंतर आहे कलम 4 सामाजिक बहिष्कार. तो व्यक्ती केवळ अस्पृश्य आहे म्हणून एखाद्या सामाजिक ठिकाणी त्याला प्रतिबंध करणं म्हणजे काय तर तो सामाजिक बहिष्कार आहे. आणि या कलमामध्ये 11 ठिकाणांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. जसं दुकान आहे, हॉटेल आहे, करमणुकीची जी जागा आहे ते आहे, धर्मशाळा आहेत, एखाद्या ठिकाणच्या वस्तू किंवा भांडे वापरणे आहे, नदी, विहीर आहे, त्यानंतर जे दफनभूमी आहे ते आहे, त्यानंतर सार्वजनिक वाहतूक आहे, विशिष्ट व्यवसाय करणे तसेच राहण्याच्या जागेचा जो वापर आहे यांचा समावेश यामध्ये केला जातो. आणि मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे, ज्या शासन अनुदानित संस्था आहे त्यांनी जर असा प्रतिबंध केला असेल किंवा बहिष्कार जर घातला असेल तर त्यांचं अनुदान जे आहे हे कलम 9 प्रमाणे रद्द केलं जातं. आणि सोबतच या कलमामध्ये सुंदर पेहराव किंवा जे आभूषण आहे यापासून जर कोणी रोकत असेल तर यासाठी सुद्धा कलम 4 काय करतो तर लागू असतो. त्यानंतर याची जी शिक्षा आहे तर ही शिक्षा आहे 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत कारावास आहे. तसेच
रुपये 100 ते 500 रुपये पर्यंत हा काय आहे तर दंड आहे. त्यानंतर आहे कलम 5, रुग्णालय, शैक्षणिक संस्था, वसतिगृह इत्यादीमध्ये जर ह्या व्यक्तीला प्रवेश नाकारला जात असेल तरी हा गुन्हा नोंदविता येतो आणि यासाठी सुद्धा शिक्षा सारखीच आहे, म्हणजेच 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंतचा कारावास तर रुपये 100 ते 500 रुपयापर्यंतचा दंड. यानंतर आहे कलम 6, केवळ ग्राहक अस्पृश्य असल्याने वस्तू किंवा सेवा देण्यास नाकारले असेल तर या कायद्यानुसार गुन्हा नोंदविता येतो आणि ज्या व्यक्तीने ही वस्तू किंवा सेवा नाकारली असेल त्याचा परवाना कलम 8 प्रमाणे न्यायालय जे आहे हे काय करू शकते तर रद्द करू शकते. यासाठी सुद्धा शिक्षा सेमच आहे, 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंतचा कारावास तसेच रुपये 100 ते 500 रुपयापर्यंतचा दंड. यानंतर आहे कलम 7, अस्पृश्यतेतून निर्माण होणारे इतर गुन्हे, म्हणजेच कलम 17 नुसार जे अधिकार दिलेले आहेत तसेच वर जी 6 कलम आहेत यामध्ये ज्या गुन्ह्यांचा समावेश होत नाही त्यांचा समावेश या कलम 7 मध्ये केलेला आहे. यानुसार अनुच्छेद 17 नुसार नागरी हक्क बजावण्यास जर कोणी अडथळा आणत असेल तर त्यावर हा गुन्हा नोंदवता येतो. तसेच एखादी व्यक्ती जर हे विशेष अधिकार जे नागरी हक्क आहेत हे एखाद्या व्यक्तीविरुद्ध नाकारत असेल, तसेच एखादी व्यक्ती जर अस्पृश्यता पाळत नाही त्या व्यक्तीवर जर बहिष्कार घालत असेल तर त्यांना सुद्धा सेम शिक्षा 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंतचा कारावास तर रुपये 100 ते 500 रुपयापर्यंतचा दंड लागू आहे. ठीक आहे. त्यानंतर तसेच अनुच्छेद 17 नुसार नागरी हक्क बजावण्यात अडथळा आणणाऱ्या व्यक्तीविरुद्ध 2 वर्षापेक्षा अधिकची जर शिक्षा त्याला आधी झाली असेल एखाद्या गुन्ह्यामध्ये तर त्याला शिक्षा म्हणून ही जी 1 महिने ते 6 महिन्यापर्यंतची जी शिक्षा आहे हे न देता ही शिक्षा 2 वर्षापर्यंत किंवा अधिक तसेच दंड त्या व्यक्तीवर काय केला जातो तर आकारला जातो. यानंतर आहे कलम 7, बेकायदेशीर केलेली सक्ती, म्हणजे एखादी व्यक्ती जर एखादी गोष्ट करू इच्छित नाही मात्र त्या गोष्टीसाठी त्याला जर प्रवृत्त केलं जात असेल तर ती कृती या कलम 7 अंतर्गत गुन्हा मानली जाते. जसे की भंगी काम करणे, झाडू मारणे, मेलेली जनावरं ओढणे, चामडे काढणे इत्यादी जर गोष्टी सक्तीने करवून घेतल्या जात असतील तर हा कलम 7 अंतर्गत काय आहे तर गुन्हा आहे. 3 महिने ते 6 महिन्यापर्यंतचा कारावास तसेच रुपये 100 ते 500 रुपयापर्यंतचा दंड या अंतर्गत केला जाऊ शकतो. यानंतर आहे कलम 8, विशिष्ट बाबतीत परवाना रद्द करणे किंवा तहकूब करणे. कलम 6 प्रमाणे दोषी आढळल्यास न्यायालय परवाना रद्द करू शकते. कलम 9, शासनाने दिलेली अनुदाने तहकूब करणे किंवा पुन्हा सुरू करणे, मात्र यासाठी न्यायालयाने तशी शिफारस कोणाकडे केली पाहिजे तर संबंधित प्राधिकरणाकडे किंवा राज्य शासनाकडे तशी शिफारस केली गेली असली पाहिजे. यानंतर आहे कलम 10, या अधिनियमाअंतर्गत येणाऱ्या गुन्हास सहाय्य जे करणारे व्यक्ती आहेत यांच्यासाठी कोणती शिक्षा आहे तर ही शिक्षा गुन्हा करणाऱ्या एवढीच आहे, म्हणजेच 1 महिन्यापासून 6 महिन्यापर्यंतचा कारावास तर रुपये 100 ते रुपये 500 पर्यंतचा दंड. तसेच या गुन्ह्याअंतर्गत एखाद्या लोकसेवकाने तपास करण्यास टाळाटाळ केली तर त्याच्यावरही गुन्हा नोंदविता येतो. मात्र कलम 15 अंतर्गत त्यासाठी पहिले सरकारची जी आहे ती पूर्वसंमती घ्यावी लागते. जर केंद्र सरकारचा कर्मचारी असेल तर केंद्र सरकारची आणि जर राज्य सरकारचा कर्मचारी आहे तर राज्य सरकारची पूर्वसंमती त्याला घ्यावी लागते. यानंतर आहे कलम 10, सामूहिक दंड बसवण्याचा राज्य सरकारला अधिकार. जेव्हा एखाद्या ठिकाणी एखादी कुटुंब किंवा समूह याद्वारे हा गुन्हा घडतो तेव्हा त्या समूहावर किंवा कुटुंबावर दंडात्मक कार्यवाही राज्य शासनामार्फत केली जाते. मात्र त्यासाठी गृह खात्याचा जो अहवाल आहे हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तसेच हा जो दंड आहे फौजदारी दंड संहितेप्रमाणे वसुली केला जातो. ठीक आहे. आणि हा जो दंड आहे माफ करण्याचाही अधिकार राज्य शासनाला असतो. तसेच दंड कमी सुद्धा केला जाऊ शकतो. यानंतर आहे कलम 11, पुन्हा पुन्हा जर गुन्हा एखादी व्यक्ती करत असेल तर दुसऱ्यांदा जर हा गुन्हा झाला तर 6 महिने ते 1 वर्षाचा कारावास तसेच रुपये 200 ते 500 रुपयापर्यंतचा दंड. तसेच तिसऱ्या वेळी किंवा नंतर पुन्हा जर तो व्यक्ती गुन्हा करत असेल तर त्यासाठी 1 ते 2 वर्षाचा कारावास तसेच रुपये 500 ते 1000 रुपयापर्यंतचा दंड त्या व्यक्तीला केला जाऊ शकतो. यानंतर आहे कलम 12,
न्यायालयाचे गृहीतक हा जो गुन्हा आहे हा या कायद्याअंतर्गत मी केलेला नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी ही आरोपीवर टाकण्यात आलेली आहे आणि तोपर्यंत या कायद्याअंतर्गतच हा गुन्हा झालेला आहे असं कोण मानते तर न्यायालय मानत असते। ठीक आहे। यानंतर आहे कलम 13, दिवाणी न्यायालयाला क्षेत्र मर्यादा नाही, कुठल्याही क्षेत्रातला गुन्हा दिवाणी न्यायालयाच्या अंतर्गत दाखल करता येऊ शकतो। यानंतर आहे कलम 14, कंपन्यांनी केलेले गुन्हे हे संघटित गुन्हेगारीचं स्वरूप असू शकते। यानुसार जबाबदार पदावरील प्रत्येक जण गुन्हेगार असतो, मात्र माहिती नसताना किंवा योग्य खबरदारी घेऊनही हा गुन्हा झाला असेल तर मात्र हा गुन्हा मानण्यात येत नाही। आणि जर हे कृत्य संमतीने झाले असेल तर यासाठी कंपनीचे संचालक, व्यवस्थापक, चिटणीस तसेच कोणताही अधिकारी हे सर्व दोषी असतात आणि या कलमांतर्गत कंपनीमध्ये कंपनीची बॉडी, कंपनीची जी पेढी असते ती आणि पेढीचा जो संचालक असतो या सर्वांचा समावेश या कलम 14 अंतर्गत करण्यात आलेला आहे। यानंतर आहे कलम 14A, केंद्र व राज्य सरकारला संरक्षण। मित्रांनो, एखादी गोष्ट कोणतेही सरकार करत असेल तर त्या सद्भावनापूर्वक कृत्यासाठी हा गुन्हा त्यांच्यावर लादला जाऊ शकत नाही, कारण जेव्हा आपण गव्हर्नमेंटमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट शिकवली जाते आणि ते काय आहे तर बहुजनांसाठी अल्पसंख्याकांचे थोडेसे जर अहित होत असेल तर तो गुन्हा नसतो, कारण ज्यावेळेस आपण एखादा डॅम बांधतो त्यावेळेस त्याचा फायदा हा खूप जास्त लोकसंख्येला म्हणजे बहुसंख्याकांना होत असतो, मात्र त्याचं नुकसान जे आहे ते संबंधित जे गाववाले आहे यांना होत असतं, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून तो डॅम बांधला जातो। ही गोष्ट इथे आपल्याला लक्षात घ्यायची आहे। ठीक आहे। यानंतर आहे कलम 15, गुन्हे दखलपात्र, न मिटवता येण्याजोगे, जामीन पात्र व संक्षिप्त रीतीने चालवता येतात, मात्र संक्षिप्त गुन्हा चालवताना जर त्याला 3 महिन्यापेक्षा जास्तची शिक्षा झाली असेल तर संक्षिप्त प्रकारात हा गुन्हा मोडत नाही। ठीक आहे। आता यामध्ये कोणकोणते न्यायाधीश येतात तर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा महानगर दंडाधिकारी यांच्या अंतर्गत हा गुन्हा नोंदविता येतो, मात्र लोकसेवकावर गुन्हा नोंदवायचा असेल तर त्यासाठी सरकारची पूर्व परवानगी घ्यावी लागते। यानंतर आहे कलम 15A, राज्य शासनाची कर्तव्ये, अंमलबजावणीसाठी उपाययोजना करणे, कायद्याच्या इतर सोयी जसे विशेष न्यायालय। मित्रांनो, इथे करंटचा प्रश्न आपण बघूया, जे ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे त्या अंतर्गत 6 विशेष न्यायालये महाराष्ट्र सरकारनं नेमली आहेत आणि ती आहेत ठाणे, औरंगाबाद, नागपूर, अमरावती, नाशिक आणि पुणे येथे। ठीक आहे। याचा इथे संबंध नाही, मात्र करंटच्या रिलेटेड हा क्वेश्चन आहे। ठीक आहे। खटल्याची दखल खास अधिकाऱ्यामार्फत घेणे, सल्लागार समिती नेमणे, अस्पृश्यतेच्या क्षेत्रात उपाययोजना राबवणे, तसेच केंद्राकडून समन्वय, तसेच केंद्राकडून अहवाल संसदेपुढे ठेवला जाणे हेही या कलमामध्ये काय आहे तर समाविष्ट आहे। यानंतर आहे कलम 16, हा अधिनियम इतर कायद्यापेक्षा अधिक प्रभावी असेल। मित्रांनो, हा कायदा काय आहे तर विशेष कायदा आहे आणि विशेष कायदा हा नेहमी हा सर्वसाधारण कायद्यापेक्षा वरचढ असतो। ठीक आहे। त्यानंतर आहे कलम 16A, 14 वर्षावरील व्यक्तीस अपराधी परीक्षा अधिनियम 1958 हा कायदा लागू नाही। म्हणजेच जर या कायद्या अंतर्गत एखाद्यावर गुन्हा दाखल झालेला असेल आणि ती व्यक्ती जर 14 वर्षाच्या वर असेल तर त्याच्यावर अपराधी परीक्षा विधी अधिनियम 1958 लागू न होता या कायद्या अंतर्गत त्याच्यावर काय केली जाईल तर त्याला शिक्षा केली जाईल। कलम 16B, केंद्राला नियम करण्याचा अधिकार। आणि शेवटचं कलम 17, या अधिनियमाशी विसंगत व समान असणारे कायदे रद्द होतील। याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर मुंबई हरिजन मंदिर प्रवेश कायदा 1947 हा या कायद्यानुसार काय होतो तर रद्द होतो। ठीक आहे मित्रांनो, आशा करतो तुम्हाला नागरी हक्क संरक्षण अधिनियम हा समजला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक व शेअर करायला विसरू नका। तसेच तुमच्या काही सूचना व समस्या असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये त्या नोंदवायला विसरू नका। आम्हाला तुमच्या समस्या सोडवण्यास नक्कीच आनंद होईल। ठीक आहे। थँक्यू फ्रेंड्स।